मऊ लुसलुशीत आणि एकदम पांढरी शुभ्र अशी आंबोळी आणि पारंपरिक पद्धतीमध्ये एकदम झणझणीत आणि चमचमीत असं काळ्या वाटाण्याची आमटी किंवा मालवणी भाषेमध्ये काळ्या वाटाण्याचं सांबारा आणि भरपूर औषधी गुणधर्म असलेली आणि मोफत मिळणारी शेगलाच्या पानांचीच म्हणजे शेवग्याच्या ज्या शेंगा असतात तर त्याच्या झाडाच्या पानांची भाजी आणि एक जुना पारंपरिक मालवणी गोडाचा पदार्थ ते म्हणजे खांडवी असे पदार्थ मी जन्माष्टमीच्या दिवशी नैवेद्यासाठी केलेले होते। हा नैवेद्य एकदम पारंपरिक असा आहे। दरवर्षी पारंपरिक पद्धतीमध्ये जन्माष्टमीला कृष्णाला हाच नैवेद्य कोकणामध्ये दाखवला जातो। तर हे सगळे पदार्थ मी कसे बनवायचे तर हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। हा जन्माष्टमीचा पूर्ण नैवेद्य आणि पूजा असं मी सगळं हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। चला तर प्रथम मी इथे वाटण करून घेतेय। तर या वाटणासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय। त्यात थोडे आल्याचे तुकडे घातलेले आहेत, थोडे लसणाचे तुकडे पण घातलेले आहेत आणि तेलामध्ये मी हे हलके फ्राय करून घेतलेले आहेत। नंतर त्याच्यामध्ये 1 कांदा उभा चिरून तो घातलेला आहे आणि तो पण तेलामध्ये चांगला फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ओला खोबरा घातलेला आहे आणि ते पण याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतले। खोबऱ्यासोबत मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सगळं छान असं खरपूस रंग येईपर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे। हे तुम्ही बघू शकता। इथं मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहे। ते बासमती तुकडा तांदूळ आहे। तर ते स्वच्छ धुवून घेतले आणि एका नॅपकिनवर मी ते वाळत घातलेले आहेत। ते हलके वाळून झाल्यानंतर मी ते सगळे मिक्सरमध्ये काढून घेतले आणि त्याची पूड करून घेतली। म्हणजे त्याचा जवळजवळ मी रवा करून घेतला। एकदम फाईन पूड नाही करायची, रवाळ असं हे वाटून घ्यायचं आणि 2 चमचे तुपामध्ये ही जी रवाळ पूड आहे तर ती मी परतवून घेतलेली आहे। चांगली फुलेपर्यंत मस्त अशी मंद आचेवर ही चांगले परतवून घ्यायची। मी इथं खांडवी करते तर खांडवीची तयारी ही सुरू आहे। छान असा तांदळाचा रवा आता इथं परतवून झालेला आहे। तर याच्यामध्ये मी कडकडीत म्हणजे उकळलेलं पाणी घातलेलं आहे। जर 1 वाटी रवा तांदूळ तुम्ही घेतला असेल तर त्याच्यामध्ये 3 वाट्या पाणी ह्या प्रमाणामध्ये हे पाणी एकदम चांगलं उकळवून ह्याच्यामध्ये घालायचं आणि लगेच छान मिक्स करायचं, नाहीतर गुठळ्या तयार होतात। आणि याला मंद आचेवर एक वाफ दिलेली आहे। 1-2 मिनिटाची वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असा तांदळाचा जो रवा आहे तो छान शिजलेला आहे। हे बघा, इथं जर तांदळाचा रवा शिजला असं वाटत नसेल तर थोडं पाणी घालून पुन्हा वाफ द्यावी आणि याच्यामध्ये मी 1 कप हा किसलेला गुळ घातलेला आहे। जेवढा तुम्ही तांदूळ घ्याल त्याच वाटेने मी किसलेला गुळ घेतलेला आहे। थोडी हळद घातलेली आहे आणि थोडं ओलं खोबरं आणि वेलची पूड असं घातलेलं आहे आणि हे सगळं छान असं एकत्र करून याला एक वाफ दिलेली आहे। गुळ चांगला मिक्स करून घ्यायचा। वाफ दिल्यानंतर गुळ चांगला वितळतो, त्याच्यानंतर चांगलं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं। तर याला बघा वाफ दिलेली आहे मी, 1-2-3 मिनिटाची वाफ दिली। गुळ पण वितळलेला आहे आणि आता हे सगळं छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि याला पुन्हा एकदा वाफ देऊन हा सगळा एकत्र छान झालेला गुळा मी काढून घेतलेला आहे। एका ताटाला मी तूप लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा मी मस्त एकत्र केलेला गोळा ठेवलेला आहे आणि पूर्ण ताटावर हा पसरवून घेतलेला आहे। साध्या चमच्याने हा पसरवत नाही, मग वाटीला मी खालून थोडं तूप लावून हे छान असं व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि गार करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे। आता कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केलंय आणि त्याच्यामध्ये 2 कांदे बारीक चिरून ते परतवून घेतलेले आहेत आणि मी ही शेगलाची पानं आहेत तर ही शेगलाची पानं आहेत म्हणजे आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा असतात तर त्याच्या झाडाची पानं आहेत, बारीक बारीक पानं असतात। ती सगळी पानं सेपरेट करून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची। तर ती पानं घातलेली आहेत आणि याच्यामध्ये थोड्या मी लाल सुक्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत। पारंपरिक भाजीमध्ये ह्या लाल सुक्या हिरव्या मिरच्याच घालायच्यात, नाहीतर त्या मिरच्या नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण इथं वापरू शकता। थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, पालेभाजीला जास्त मीठ लागत नाही आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम यावेळी स्लोच ठेवायची, जास्त फुल गॅसवर ही भाजी नाही करायची आहे। हे बघा पानं मी धुवून घेतले, त्यामुळे इथं मी पाणी वगैरे वापरणार नाहीये। पानांचा जो ओलसरपणा आहे त्याच्यातच ही भाजी करून घ्यायची आहे। मिठामुळे या पानांची पाणी आहे ते आपणच सुटेल। हे बघा आता खांडवी इथं थंड झालेली आहे। आता याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत। हे बघा छान असे मी मोठी शंकरपाळी दिसते त्याप्रमाणे मी आकारामध्ये या तुकडे करून घेतले। त्याच्यावर थोडंसं खोबरं घातलेलं आहे
आणि हे बघा, ही छान अशी खांडवी निघालेली आहे. खूप मस्त अशी खांडवी तयार होते. कोकणातील खूप जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे. हे बघा, भाजीला वाफ आलेली आहे. आणि आता मी याच्यामध्ये थोडं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. ही भाजी आहे ती स्लो गॅस फ्लेमवरच करून घ्यायची आहे. हे बघा, छान असं खोबरं मी मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी पटकन शिजते, याला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला अगदी 1 मिनिटाची वाफ दिलेली आहे. आणि बघा, अगदी वाफ दिल्यानंतर लगेच ही भाजी तयार होते. जी शेगलाची पानं आहे ती कोळी कोळी घ्यायची, फार जुन घ्यायची नाहीत, तर त्यांची भाजी खूप छान होते. आता हे मी 1 वाटी काळे वाटाणे आहेत ते 1 रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि ह्याच्यामध्ये 1 कांदा चिरून घातला आणि कुकरला ह्याच्या 7-8 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. अगदी पाव चमचा मी मीठ घातलं आणि पाणी घालून ह्याच्यात जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण हे शिजायला फार कठीण असतात. तर ह्याच्यातले अर्धे वाटाणे मी एका मिक्सरमध्ये काढून घेतले, त्यात थोडं पाणी घातलं आणि एकदम 1-2 फेरे मिक्सरला दिलेत. एकदम जाड असं हे त्याचं वाटण केलं. अगदी आपल्याला बारीक करायचं नाही, थोडासा वाटाणा क्रश झाला पाहिजे, बस एवढंच. एवढं मी हे वाटण करून घेतलेलं आहे. अर्धे वाटाणे मी तसंच ठेवून दिलेले आहे. आता मगाशी जे आपण खोबरं भाजून घेतलं तर ते गार झालेलं आहे. त्यातलं अर्धं खोबरं मी इथं घेतलेलं आहे. अर्धं खोबरं मी तसंच ठेवून दिलेलं आहे. ते मी नंतर कुठल्या तरी पदार्थामध्ये वापरणार आहे. फ्रीजमध्ये खोबरं हवाबंद डब्यामध्ये आरामात 8 दिवस टिकतं. तर आता ह्याचं मी एक वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक नाही पण एकदम जाड पण नाही, एकदम असं मध्यम क्वालिटीचं असं हे वाटण मी करून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचे बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे आणि 3 चमचे हा मालवणी गरम मसाला आहे तो घातलेला आहे. 1 पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि तेलामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे सगळं करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये मी मगाशी जे वाटण करून घेतलंय तर ते घातलेलं आहे आणि हे वाटण पण मी याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये जर थोडं वाटण राहिलं असेल तर ते पाणी घालून मी ते सगळं याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी सुक्या नारळाच्या थोड्याशा छोट्या छोट्या पोळी करून घातलेल्या आहेत. तर काळ्या वाटाण्याच्या आमटीमध्ये ह्या पोळी खूप छान लागतात. काळ्या वाटाण्याची आमटी या पोळींसोबत खूप छान लागते. तर हे सगळं मी आता छान एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. वाटाणे उकडताना पण मी पाव चमचा मीठ घातले, त्याचा अंदाज धरून मी इथं आता मीठ घातलेलं आहे आणि याला एक चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. आणि नंतर जे वाटाणे आपण क्रश करून घेतले ते आणि अख्खे वाटाणे सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि तुम्हाला हे आमटी जेवढी पातळ पाहिजे तर त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी घालायचं आहे. काही जण आमटी नाही करत, उसळ करतात, पण मी इथं आमटी केली आहे कारण ती पुढे आंबोळीसोबत खायला खूप छान लागते, म्हणून मी इथं आमटी केलेली आहे. तर हे पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला आता एक चांगली अशी उकळी येऊ द्यायची. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता मोठी करायची आणि एक चांगली अशी याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, छान अशी याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि काळ्या वाटाण्याची आमटी किंवा सांबारा तयार झालेला आहे. हे बघा, आता आंबोळ्या करायला घेऊया. तर त्याच्यासाठी मी हे पीठ आधीच आंबवत ठेवलेलं होतं. तर हे बघा, छान असं पीठ आलेलं आहे. जर तुम्ही 4 वाटी तांदूळ घेतला असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 वाटी उडीद डाळ असं प्रमाण घेऊन ते भिजत घालायचं 8 तास आणि नंतर बारीक मिक्सरला लावून ते आंबवत ठेवायचं 1 रात्रभर किंवा 8-10 तास. तर तसं मी केलेलं आहे आणि पारंपरिक पद्धतीने भिड्यावरच मी आंबोळ्या काढणार आहे. तुम्ही नॉनस्टिकच्या भांड्यावर पण काढू शकता. तर याला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि याच्यावर हे आंबोळीचं बॅटर घालायचं आणि पसरवून याच्या छान अशा आंबोळ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला पातळ हव्या असतील तर पातळ पण काढून घेऊ शकता, जाड हव्या असतील तर जाड पण काढून घेऊ शकता. मी याच्यामध्ये उडीद डाळ आणि तांदूळ एवढंच वापरलेलं आहे कारण हा नैवेद्याची आंबोळी आहे. बाकी याच्यामध्ये मेथी वगैरे काही घातलेलं नाही आहे. तरी पण खूप छान असं हे पीठ आलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत अशी आंबोळी इथं तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी आंबोळी तयार होते ही. जन्माष्टमी म्हटल्यानंतर कोकणामध्ये हाच नैवेद्यासाठी पदार्थ केला जातो. तर ही बघा, ही आंबोळी तयार झालेली आहे. अशीच मी बाकी सगळ्या आंबोळ्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आंबोळ्या आता तयार झाल्या आहेत. आता पूजेची तयारी करून घेतलेली आहे मी. तर पूजेसाठी मी इथं मांडणी केलेली आहे. खूप मोठी अशी नाही, साधीसुधी मी इथं पूजा केलेली आहे. गावी मात्र खूप छान अशी
बाळकृष्णाची मूर्ती किंवा कृष्णाची मूर्ती आणून मोठी पूजा केली जाते, पण मी इथं खूप छोटी अशी पूजा केलेली आहे. तर सगळी मांडणी करून मी व्यवस्थित अशी पूजा करून घेतलेली आहे. प्रत्येक ठिकाणी अष्टमी साजरी करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. हे बघा, बाळकृष्णाची पूजा करून झाल्यानंतर मी याला नैवेद्य दाखवलेला आहे. तर मऊ लुसलुशीत आणि पांढरा शुभ्र अशा केलेल्या आंबोळ्या, पारंपरिक पद्धतीमध्ये केलेली काळ्या वाटाण्याची आमटी किंवा सांबारा आणि शेगलाच्या पानांची एकदम रुचकर आणि पारंपरिक पद्धतीने केलेली भाजी आणि एक जुना एकदम गोडाचा प्रकार म्हणजे खांडवी. तर असा मी स्वयंपाक जन्माष्टमीच्या दिवशी केलेला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.